मनामध्ये राजे शिवछत्रपती सन्माननीय व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्ग तसेच येथे उपस्थित शिवभक्तांनो, आज मी येथे शिवजयंतीनिमित्त माझे तुमचे महाराष्ट्राचे आणि संपूर्ण जगाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची यशोगाथा सांगण्यास उभे आहे. 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस. अशा या मंगळ दिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे शिवाजीराजे भोसले होय. ते शहाजीराजे भोसले व जिजाऊंचे पुत्र होते. 3 एप्रिल 1680 मध्ये शिवरायांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय भवानी, जय शिवाजी. यद्रीने टेकविला माथा, एवढा तो शूर होता. अफजल खानाचे फाडले पोट, तर शाहिस्ता खानाचे कापले बोट. एवढा तो वीर होता. अख्ख्या मुघलांना त्यांनी चारली धूळ. ते दुसरे तिसरे कोणी नव्हते तर शूर मराठ्यांचा राजा छत्रपती शिवाजी महाराज होते. अशा या महापुरुषाचा जय जयकार झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्ग तसेच येथे उपस्थित तरुण व शिवभक्तांना माझा नमस्कार. काळ्या कुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून काढायची. संकटे आली असता डगमगून न जाता त्यांवर मात करून पुढे जायचे. बलाढ्य शत्रूंशी आपले तुटून आपले सामर्थ्य वाढवत जायचे. सहकार्यांना उत्साह देत व शत्रूंना सतत यश मिळवायचे. हे सर्व गुण शिवरायांमध्ये होते. शिवरायांचे 8वावे रूप, शिवरायांचा 8वा प्रताप, शिवरायांचा 8वा साक्षी भूमंडळ. जय भवानी, जय शिव. सर्वप्रथम पवित्र माझ्या मातृभूमीला नमस्कार. माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी येथे अशा एका महान व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्यांचा मला तुम्हाला नाही तर संपूर्ण देशाला जगाला अभिमान आहे. होय, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला. भगवा टिळा चंदनाच्या शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस आणि अशा या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊ माता यांच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. होय, ते म्हणजे छत्रपती शिवाजी राजे भोसले होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय भवानी, जय शिवाजी. सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणी, तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप शुभेच्छा. मित्र हो, आज 19 फेब्रुवारी आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज जयंती अर्थात शिवजयंती साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता, वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले हे होते. शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी गनिमी कावा या तंत्राचा वापर करून अनेक गड किल्ले जिंकले. शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्ती वापर करून अफजल खान, शाहिस्ता आणि शत्रूंचा चोख बंदोबस्त केला. 6 जून 1974 रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला व जनतेला एक कल्याणकारी, पराक्रमी व आदर्श राजा मिळाला. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. जाता जाता एवढेच म्हणेन, शिवाजी महाराजांचे 8वे रूप